नमस्कार मित्रांनो, पाऊलवाटेच्या नवीन भागामध्ये मी म्हणतात तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। खरं तर बऱ्याच दिवसांनी आपला हा व्हिडिओ येतोय, त्यामागचं कारणही तसंच आहे। मित्रांनो आपल्या बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येण्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे, कारण सध्या आपल्यावरती उद्भवलेलं कोरोनाचं आणि कोकणवरती खास करून कोकण कोल्हापूर या भागात असलेलं पुराचं संकट, त्यामुळे सध्या व्हिडिओ किंवा आपली जी टूर होती ती थोडे दिवस बंद होती। मात्र सध्या परिस्थितीत पूरस्थिती आणि कोरोनाचं सावट थोडंसं कमी झाल्यामुळे आज आपण पुन्हा एकदा निघालो आपल्या भ्रमंतीला। व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी महापुरामध्ये ज्यांनी आपला जीव गमावला आहे त्यांच्यासाठी 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून त्यांना एक आदरांजली देऊया। चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। खरं तर व्हिडिओची सुरुवात ही सकाळी जे आपण घरून निघालो तिथून झाले, तर चला तिकडनं सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा। तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं आपल्या आता राईडला सुरुवात होते। आता वाजले 7:43। ही तुम्हाला जसं सांगितली तशी रोड ट्रिप आहे, त्याच्यामुळे डेस्टिनेशन काय असेल ते मला अजून माहिती नाही, पण छानसा पाऊस आपल्याला मिळेल आणि पावसामध्ये निसर्गाची जी मजा ती आपल्याला छानपैकी घेता येईल। सकाळी सकाळी विदाऊट ट्रॅफिक मुंबईतून प्रवास करणं हे खूप सोयीचं ठरतं। तरी पण आज आपल्याला लेटच झालं आहे, कारण आपल्याकडे सध्या काही टार्गेट नाही आहे। आपल्याला जी रोड ट्रिप आहे ती एन्जॉय करायची आहे, त्यामुळे स्पेशल असं डेस्टिनेशन किंवा मीटिंग पॉईंट मीटिंग टाईम असं काही आज सेट नाही आहे। त्यामुळे एकदम आरामात आज सर्व चालणार आहे। सगळ्या रोडवरती गाडी चालवायची मजा ना, हा त्यामध्ये तुरंगी म्हणजे एकदम मस्का, अशामध्ये गाडी चालवायला खरंच खूप छान वाटतं। असं छानसं असं नेचर, समोर असा मोकळा रस्ता आणि आपली हातामध्ये तुरंगी। तर कळंबोलीच्या सिग्नलला तर आता आपण पोचलो आहे। आता थोडंसं कुठे जायचं ते बघावं लागेल, कारण आपला रूट आहे तो अजून पक्का झालेला नाही, त्याच्यामुळे इथून कुठे जायचं ते थोडंसं आपल्याला बघावं लागेल। पहिल्यांदा एवढं कन्फ्यूज झालो आहे कुठे जाऊ ते। खरं तर एवढे स्पॉट्स माहिती आहेत, परंतु हे लॉकडाऊनच्या पोलिसांच्या बंदोबस्तामुळे नक्की कुठे जाऊ त्याबद्दल थोडंसं कन्फर्मेशन होत नाही आहे। आणि मोरवे डॅमवरशी पण बघू, सकाळी सकाळी कोणी नसणार, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला ड्रोन असेल तर ड्रोनने कवर करू शकतो। तिथे कुठेतरी पहिलं पाणी घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला लागूया। तर एक विचार करून आता मी मुंबई पुणे जो जुना हायवे आहे त्या हायवेला आलो आहे। कदाचित सोंडाई गाव जे आहे, सोंडाईच्या पुढे एक छोटासा धबधबा आहे, तर तो एक्सप्लोअर करण्याचा आज मी विचार करतो आहे। मित्रांनो, अशी हिरवळ बघितली ना चावी बाजूला की असं मन एकदम भरून येतं, मनाला चावल लागते ती अशा राईडची, आणि मग राईड सफल झाल्याचा आनंद आपल्या मनाला होतो। खरंच खूप भारी फिलिंग असते ना जेव्हा असे रस्ते आणि समोर तुम्ही बघता ते डोंगर आणि आजूबाजूची ही ग्रीनरी, हा मनाला प्रफुल्लित करते। ही असणार आजची आपली खडी रोड ट्रिप, कारण आपण फक्त ह्या निसर्गामध्ये फिरतोय, जिथे रस्ते मिळेल तिथे आपण चाललो आहे। खरं तर हा आहे चौक कर्जत रोड, खूप छान असा हिरवाईने नटलेला हा रस्ता आहे आणि बिना खड्ड्यांचा, त्याच्यामुळे गाडी चालवायला पण मजा येते, एक वेगळा आनंद मिळतो।
तर इथून पुढे थोडंसं पुढे गेल्यावरती आपल्याला तो सोंडाईचा फाटा मिळेल. तो फाटा पकडून आपल्याला जवळपास एक 8 ते 9 किलोमीटर आतमध्ये अंदाजे असेल. त्याच्या पुढे तो धबधबा आहे. तर तुम्हाला समजलंच असेल इकडे कसं यायचं ते. कोणता रस्ता आहे? बोरगाव. हाच आहे, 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 हाच आहे. हे छोटे छोटे रस्ते असतात ना गावातून जाणारे, त्यात पण खूप मजा असते. गाडी चालवायला पण जाम मजा येते. फक्त एवढंच की गाव जिथे येईल तिथे थोडीशी सावधानतेने गाडी चालवा. जवळपास तब्बल 1 वर्षानंतर मी इथे येतो आहे. लास्ट टायमाला जेव्हा लॉकडाऊन उघडलं होतं, अनलॉक झालं होतं. अनलॉक म्हणजे पूर्णरित्या नाही, जवळपास अनलॉक 2. सो तेव्हा मी इथे आलेलो सोंडाई किल्ल्यावर. सोंडाई किल्ल्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर इकडे देतो आहे, बघून घ्या. खूप छान व्हिडिओ आहे. आणि तेव्हा जे मिळालेले ड्रोन शॉट्स ते सुद्धा फार उत्तम, तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. सो नक्की बघून घ्या सोंडाईचा हा सोंडाई फोर्ट. हा छानसा सुंदर असा रस्ता. आणि तो तिकडे दिसतोय तो आहे किल्ले इरशाडगड. सो सोंडाई देवीचा हा बोर्ड तुम्हाला मी बोललेलो, सोंडाई माता प्रसन्न, सोंडाई देवीचं मंदिर आहे. छानसा असा सुंदर असा निसर्गरम्य परिसर. मित्रांनो, सोंडाईच्या बाजूला, सोंडाईच्या दिशेने जाताना तुम्हाला मध्ये एक सुंदर असा जे स्थळ आहे किंवा सुंदर असं दृश्य दिसतं, ते मी तुम्हाला दाखवतो. तरी बघा, हे आहे पावना धरण बॅकवॉटर. अर्थात पावना जो धरण आहे त्याचा जलाशय आहे. तुम्ही बघाल इतका मोठा आणि प्रचंड असा जलाशय आहे. तर हा जलाशय तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून बघायला नक्की आवडेल. तर चला ड्रोनचे शॉटसुद्धा आपण बघून घ्या. जी गोष्ट तुफान मजा या पावसाची आपल्याला पाहावयास मिळते. छानपैकी मस्त गरगरीत असा पाऊस आज आपल्याला मिळाला आहे. आणि आपली एवढ्या दिवसाची जी राईड करण्याची इच्छा होती, पावसामध्ये राईड करण्याची इच्छा, ती आता पूर्ण होते आहे. हे बघा, तर मित्रांनो, आता आपण ज्या स्पॉटला पोहोचायचो त्या स्पॉटला पोहोचलो. तुम्ही माझ्या मागे बघा, हा ट्विज धबधबा आहे. तर खूप मस्त आहे. आता सध्या पाऊस कमी असल्यामुळे प्रवाह थोडासा कमी आहे. पण हल्ली 2 दिवसापूर्वी खूप मजबूत पाऊस होता, त्याच्यामुळे फ्लो एकदम चांगला होता. पण आता पाऊस येतो आहे, धबधबा चालू आहे. तुम्ही एकदा नक्की भेट देऊन बघा. तुम्हाला सुद्धा हा जो धबधबा आहे तो आवडेल.
ज्या पायथ्याचं गाव आहे तिच्यापासून 2 मिनटावरती हा आपल्याला धबधबा आहे. तर आपण धबधब्याविषयी थोडं गावकऱ्यांकडनं जाणून घेऊ. तर मित्र, हा आपला मित्र आहे जो या गावामध्ये राहतो. तो आपल्याला या धबधब्याविषयी आणि या गावाविषयी थोडीशी माहिती देऊ. माझं नाव शंकर खडके. मी राहतो चांगेवाडीमध्ये. बोरगाव पाड्यावरनं आपल्याला 7 किलोमीटर आपल्याला चांगवाडीमध्ये एक वॉटरफॉल आहे आणि सोंडाई माता मंदिर एक आहे. आदिवासी गाव म्हणून आपण सर्वांनी इकडे येवावे. या आदिवासी लोकांना आणि गरिबांना थोडी मदत करावी. असे लोकांनी इकडे आल्यावरती दुकानं पण थोडीशी चालतील अशी माझी नम्र विनंती आहे. तर तुम्ही बघितलं हा जो मागे छानसा असा निसर्गामध्ये असलेला धबधबा आहे, नैसर्गिकरित्या हा धबधबा वाहतो आहे. तर खरंच इथे जी गावं आहेत, कारण मागच्याच वर्षी सोंडाई किल्ल्याला भेट दिलेली, तेव्हा तेथील गावकऱ्यांचं जे म्हणणं आहे किंवा त्यांचे जी साधनं आहेत ते आपण त्याबद्दल जाणून घेतलेलं आहे. खरं तर ह्या लोकांना रोजगार असा फारसा उपलब्ध नाही, कारण ह्या प्रत्येक कामासाठी यांना कर्जत शहरामध्ये जावं लागतं आणि तिथून सर्व जे वस्तू आहेत किंवा घरासाठी लागणारे दैनंदिन जीवनातल्या ज्या वस्तू आहेत त्या त्यांना आणाव्या लागतात. खरं तर असे छोटे मोठे निसर्गातले जे स्पॉट असतात तिथे आपण भेट द्या आणि गावकऱ्यांकडनं दुकानातून त्यांच्या वस्तू घ्या, जेणेकरून त्यांना त्यांच्या रोजगारामध्ये त्यांना हातभार लागेल. खरं तर अशी खूप सारे छोटे धबधबे आणि नैसर्गिक जे स्पॉट्स आहेत ते बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अशा छोट्या मोठ्या गावांमध्ये बघायला मिळेल. तर तिथे कृपया भाववाल्यांशी भाव करू नका, त्यांना सहजते मदत करा, त्यांच्या दुकानातून वस्तू घ्या, जेणेकरून त्यांनासुद्धा रोजगार उपलब्ध होईल. थँक्यू मित्रा. तुम्ही आता गावकरी म्हणून काय काय सोयी देता? म्हणजे आता समजा इकडे आल्यानंतर आम्ही त्यांना कपडे वगैरे चेंज करायला रूम पण असतो. भिजल्यानंतर कुठे त्यांना जेवण वगैरे काय ऑर्डर दिली तर आम्ही जेवण पण देतो. जेवणाची वगैरे फॅसिलिटी तुम्ही करता? फॅसिलिटी आमच्याकडे आहे. तर हे अजून एक फायदा आहे, कारण इथे आतमध्ये कर्जतपासून जवळपास 7 किलोमीटर आतमध्ये हे गाव आहे आणि हा मागचा धबधबा आहे. तर तुम्ही बघाल हे लोक ह्यांना तुम्ही पहिले जर ऑर्डर दिली तर हे सर्व जेवणाची सोय ते करतात. तर मित्र, तुझा नंबर मी इथे खाली देतो. जर कोणाचा फोन आला तर त्यांची चांगल्या प्रकारे सोय कर. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी येता तर हे माणसं विरहित म्हणजे जास्त गर्दी नसलेली ठिकाण आहे. तर कृपया इकडे याल तेव्हा कचरा करू नका, जेणेकरून ज्या निसर्गाचं सौंदर्य आहे ते अबाधित राहील आणि पर्यटनाला चालना मिळेल. चला तर ह्या स्पॉटवरनं मी तुमची रजा घेतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.